एक सारखी विचार कर. आनंदाचा निरोप घेऊन सदनाच्या ठिकाणावर बाहेर निघाले. पण तुम्ही आतापर्यंत त्यांची पावलं आमच्या सदनी सुद्धा पडली नाही. काय झालं असेल? का एखाद्या दुष्ट दुराचाराचा शेवट करण्यासाठी राज्याच्या विषयीपर्यंत यांची पावलं पडली. पण गेलेली पावलं मात्र अद्यापही पुनश्च माझ्या सदनाच्या ठिकाणी परतून मात्र आली नाही. काय झालं असेल? मनाच्या ठिकाणी एकसारखा भीतीचे काहूर माजू लागले. मनाच्या ठिकाणी जी भीती उत्पन्न झाली त्या प्रत्येक भीतीला आज कोण आवाज घालणार? मनाच्या ठिकाणी जो प्रत्येक प्रश्न माझ्या निर्माण झाला त्या माझ्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरे कोण मला देणार? काय झालं असेल? राष्ट्रविषयीच्या ठिकाणी काय घडलं असेल? या प्रत्येक प्रश्नाची उत्तरे कुणाच्या मागे? प्रत्येक गोष्टीचा जसजसा विचार करते तसतसा माझं मन अधिकच भयभीत आणि अधिकच चंचल बनत चालणार आहे. देवा सांग, काय करू मी? काय झालं असेल? काय होईल? या कुठल्याही गणिताची कल्पना नाही रे देवा मला. नाही. काय होईल? काय आहे ना? काय माझे मरण जन्मता नगडाला पाना विरांगीला भोळी भाबरी उगाच जगती चंदन माती द्वाराच्या ठिकाणी कुणीतरी याच्या आमच्या नावानं हात घेतोय. असू द्या, याच्या गाला शर्वत होईना पण आपलं दुःख लपविलं पाहिजे. आणि याचकाची इच्छा मात्र या क्षणी पूर्ण करायला हवी.